कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर निवळी बावनदी दरम्यान आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात झालाय। रत्नागिरीकडे जाणारा एलपीजी गॅस टँकर आणि चिपळूणहून रत्नागिरीकडे येणारी मिनी बस यांच्यामध्ये जोरदार धडक झाली। अपघातानंतर टँकरमधून गॅसची गळती सुरू झाली होती। घटनास्थळी अग्निशमक दल आणि पोलीस दल देखील तात्काळ दाखल झालेले असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं आणि बचाव कार्य सुरू आहे। ही मिनी बस चिपळूण रत्नागिरी मार्गावरती दररोज प्रवाशांची वाहतूक करत असते। मात्र आज सकाळी घडलेल्या ह्या दुर्घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे। अपघातानंतर घटनास्थळी पोलीस, अग्निशमक दल आणि रुग्णवाहिका तातडीने दाखल झाल्यात। या दुर्घटनेमध्ये अनेक प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे। मात्र नेमकी जखमींची संख्या अद्याप स्पष्ट झालेली नाही। नमस्कार, मी रत्नागिरी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे। बावनदी येथे घाटामध्ये मुंबई गोवा हायवेवर घाटात तिथे एक एलपीजीचा टँकर आज सकाळी त्याची दुर्घटना झालेली आहे आणि गॅस सध्या लीक होत आहे। तर कृपया डायव्हर्जन केलेलं आहे, पाली घाटातून आणि संगमेश्वर येथून डायव्हर्जन केलेलं आहे। तर इकडे कृपया कोणी या मार्गाला इथे येऊ नये। थँक्यू। आज सकाळी सुमारे 8 वाजता चिपळूणहून रत्नागिरीकडे निघालेली मिनी बस निवळी नजीक हा अपघात झाला। मागून भरधाव वेगाने येणाऱ्या गॅस टँकरनं मिनी बसला जोरदार धडक दिल्यानं बस सुमारे 20 फूट खोल दरीत कोसळली आणि या अपघातामध्ये एलपीजी टँकरमधून गॅस लीक होत असल्यानं समोर आलं असून बावनदीजवळ काही घरांना आग लागल्याची घटना घडली आहे। तर या आगीमध्ये 2 गाड्या आणि एक गोठा जळून खाक झालाय। सोबतच गोठ्यातील जनावरं जखमी झाल्याची माहिती आहे। एलपीजी टँकरमधून गॅस गळती झाल्यानं आंब्याची कलमं देखील जळून खाक झाली आहेत। परिणामी या परिसरातील मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक ठप्प झालेली असून सध्या लीक झालेला गॅस आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे। धडकेनंतर मिनी बसचा चालक नियंत्रण गमावल्यामुळे बस खोल दरीमध्ये कोसळल्याची माहिती मिळते आणि या घटनेमध्ये अनेक प्रवासी जखमी झालेले असून रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी पोहोचलेले आहेत। जखमींना जवळच्या रुग्णालयामध्ये हलवलं जात आहे। या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्ग दोन्ही बाजूने बंद करण्यात आलाय। परिणामी दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र आहे। पोलीस विभागाने वाहतूक नियंत्रण आणि मदत कार्य सुरू केलंय। गॅस टँकरमधून सुरू असलेल्या गळतीमुळे स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय। सुरक्षेच्या दृष्टीने परिसर रिकामा करण्यात येतोय। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी। राहुल बर्वेला सांगायचं। वासू पण झालं रे। होय होय, घरी